मोंती फेस्त कुटुंबाचे फेस्त आज मोंती फेस्त कुटुंबाचे फेस्त खेळब्या शिरोतेर थरावळ बागांची निस्ती खेळब्या शिरोतेर थरावळ बागांची निस्ती थोड्या घरात 3 थोड्या घरात 4-5 आणि थोड्याकडे 6-7 वा ताच्या की सड आणि थोड्याकडे 6-7 वा ताच्या की सड सर निस्ती एकाच चुकल्यार कशी सोपतात पळया सर निस्ती एकाच चुकल्यार कशी सोपतात पळया सांगाता जेवंकी आहा कसली रूस सांगाता जेवंकी आहा कसली रूस अकरेकडच्या देंकाकी कसलो उल्हास अकरेकडच्या देंकाकी कसलो उल्हास त्या खोल्या वयल्या निस्त्या बरीच आमच्या कुटुंबाची जिनी त्या खोल्या वयल्या निस्त्या बरीच आमच्या कुटुंबाची जिनी थोड्याकडे 2 आणि थोड्याकडे 4-5 वासरतीक आणि थोड्याकडे खाली खोलो मात्र आणि थोड्याकडे खाली खोलो मात्र निस्त्या विने अधुरो सांगाता असताना सोब सांगतपणांत वाटता रूस सांगतपणांत संतोष सांगतपणांत संतोष एक सूर्यांक दिल्ल्या सांगतपणांत मेळटा सर्गासूख एक सूर्यांक दिल्ल्या सांगतपणांत मेळटा सर्गासूख